नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोविथ मराठी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभाग झालेले आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, 865,95,58,859 रुपयांचा निधी यांच्यासाठी उपलब्ध झालेला आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे असेल, अवेळी पावसामुळे व जो काही पावसाचा खंड होता त्यामुळे शेती पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात हे नुकसान झाले होते. तर मित्रांनो, या नुकसान भरपाई म्हणून 865 कोटींचा निधी बद्दलचा एक सविस्तर शासन निर्णय हा दिनांक 9 मार्च 2022 रोजी घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2021 साठी पीक विमा हप्ता अनुदानापोटी राज्य हिस्सा शासन 865,95,58,559 इतकी रक्कम विमा कंपन्यास अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना 2020 व रब्बी हंगाम 2021 पासून 3 वर्षांकरिता दिनांक 29/6/2020 व दिनांक 17/7/2020 च्या शासन निर्णयाद्वारे भारतीय कृषी विमा कंपनी, इफ्को, टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनी तसेच रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी, भारतीय ॲक्सा जनरल इन्शुरन्स कंपनी, बजाज रिलायन्स इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यासाठी HDFC ॲग्रो जनरल इन्शुरन्स कंपनी या 6 विमा कंपन्यांमार्फत राबविण्यात येत असते. तसेच भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वय कंपनी आहे. तसेच भारतीय कृषी विमा कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजना तसेच खरीप 2021 अंतर्गत उपरोक्त 6 कंपन्यांच्या एकत्रित मिळून विमा कंपनी हप्ता अनुदानापोटी उर्वरित राज्य शासन अनुदानाची मागणी ही केलेली आहे. तर राज्य शासनाच्या सुधारित मार्गदर्शन सूचनांमधील क्रमांक नंबर 13/11 यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2021 ची विमा हप्त्याची हिस्सा रक्कम ही कंपन्यांना 31/3/2022 रोजी अखेर अदा करण्यास आवश्यक आहे. तर त्या अनुषंगाने आयुक्त कार्यालयाने संदर्भ क्रमांक 5 च्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुदानानुसार ही 865,95,58,859 इतकी रक्कम पीक विमा हप्ता अनुदानापोटी विमा कंपन्यास अदा करण्याची शासनाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, याचमध्ये या 6 कंपन्यांसाठी हे 865 कोटींची निधी वितरित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती पूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करा.